अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. मुंबई गोवा महामार्गावरील ओसरगाव टोल नाका उद्यापासून सुरू होणार आहे. त्याबाबतची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं दिली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वाहनधारकांना टोल माफी मिळाल्याखेरीज ओसरगाव टोल नाका सुरू होऊ देणार नाही असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी दिला आहे. त्यामुळे उद्यापासून टोल नाका सुरू होणार की नाही याबाबत उत्सुकता आहे. याचा आढावा घेतला आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुसडे यांनी. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 2023 मधला सगळ्यात ज्वलंत प्रश्न ओसरगाव टोल नाका. आणि हा टोल नाका उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी जबरदस्तीने NHI, PWD महाराष्ट्र आणि DBL कंपनी सोबत त्यांच्या कोरल असोसिएशन हे उद्या सकाळी सुरू करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील स्थानिकांना टोल भरावा लागू नये, टोल मुक्ती मिळावी यासाठी गेले वर्षभर हा संघर्ष, हा लढा चालू आहे. पण शासन अद्यापही या संघर्षाची दखल घेत नाही आहे. उद्या सकाळी जर टोल हा सुरू झाला तर टोलमुक्त सिंधुदुर्ग कृती समिती कोणत्याही थराला जाऊन टोकाची भूमिका घेऊन हा टोल नाका उद्या बंद पाडण्याच्या मनस्थितीत आहे. आजच समितीची तातडीची बैठक झाली आणि त्यामध्ये काही नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 8ही तालुक्यातून जवळपास 40-45 वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, सदस्य आणि स्थानिक नागरिक ह्या टोल नाक्यावरती सकाळी येणार आहेत. आणि उद्या जाणीवपूर्वक जबरदस्तीने लादलेला हा टोल नाका जर सुरू झाला तर स्थानिक नागरिक हा टोल नाका बंद केल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही पुन्हा टोल नाक्या इथे धडक दिलेली आहे, काय परिस्थिती आहे? आत्ता या ठिकाणी 8 काउंटर या ठिकाणी आहेत आणि त्यापैकी 4 बूम बॅरिगेट्स त्यांनी या ठिकाणी आता लावलेले आहेत. त्यांचं टेस्टिंग मागासपासून या ठिकाणी चालू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या 3 तालुके एका बाजूला आणि 5 तालुके एका बाजूला जवळपास 3-3.5 लाख लोकांना होणारा त्रास हा जर उद्या सुरू झाला तर नक्कीच कोरल असोसिएशन आणि त्यांचे सहकारी, त्यांचे कर्मचारी, त्यांना उद्या स्थानिकांच्या वतीने जाब विचारण्यात येईल. NHIने यामध्ये जर तडजोडीने, समजुतीने जर मार्ग काढला नाही आणि यामध्ये जिल्हा प्रशासनाने महत्त्वाची भूमिका जर बजावली नाही तर उद्या इथं या ठिकाणी नक्कीच तांडव होण्याची शक्यता आहे. कारण स्थानिकांचा रोष प्रचंड आहे. टोल नाका सुरू होऊ नये यासाठी आतापर्यंत सगळ्या राजकीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, सन्माननीय आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, भारत सरकार असेल, सगळ्यांकडे पत्रव्यवहार केलेला आहे. पण अद्याप कोणीही पत्राचं साधं उत्तरसुद्धा त्याचं दिलेलं नाही आहे. आणि उद्या सकाळी 10 वाजता मॅक्झिमम नागरिक या ठिकाणी येतील आणि या संदर्भात सगळ्या जिल्हा प्रशासनाला जाब विचारतील. ओसरगाव टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या ह्या माझ्या पाठीमागे असलेल्या दोन्ही इमारती, ज्यामध्ये सध्या DBL कंपनीचं कार्यालय यापूर्वी होतं आणि आता इथे टोल नाका जे चालू करणार आहेत कोरल असोसिएट यांचं काही साहित्य यामध्ये आहे. पण आम्ही काही दिवसापासून जी माहिती गोळा करतोय त्यामध्ये असं लक्षात आलं आहे की ह्या दोन्ही इमारतीला कोणत्याही शासकीय यंत्रणेची बांधकाम परवानगी नाही आहे. तर नक्कीच मोठा प्रश्न पडतो आहे की जर
नवीन बांधकाम करायचं असेल तर ग्रामपंचायत असेल, तहसीलदार असेल, SDO असेल, जिल्हाधिकारी असेल, टाउन प्लॅनिंग असेल आणि नॅशनल हायवेच्या बाजूला जर एवढी मोठी इमारत अनधिकृत उभी राहते तर नक्की याला जबाबदार कोण आणि शासकीय यंत्रणा का गप्प बसते आहे? याचा विरोध म्हणून यापूर्वी जी आपली ओसरगाव ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये ठराव झालेला आहे. त्यांनी यापूर्वी 8 ते 10 वेळेला ह्या इमारतीबाबत त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि आतापर्यंत 2 वेळा त्याला सील मारलेला आहे. तरीसुद्धा शासकीय यंत्रणेने सील हे ह्या अधिकारी कर्मचारी जे या ठिकाणी सध्या वावरत आहेत त्यांनी ते तोडलेलं आहे. तर भविष्यात नक्कीच याचं कुठेतरी उद्रेक होण्याची शक्यता आहे आणि ग्रामपंचायत ओसरगाव या बाबतीत नक्कीच काहीतरी एक वेगळा निर्णय घेईल अशी आम्हाला सगळ्या स्थानिक नागरिकांना खात्री आहे. कोकणसाद लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या टोल नाका सुरू होत आहे. उद्या दिनांक 14 जून रोजी टोल नाका सुरू होत आणि या टोल नाक्याला सिंधुदुर्गातील टोलमुक्त कृती समितीने विरोध केलेला आहे आणि त्यामुळे आत्ताची सध्याची परिस्थिती आपण टोल नाक्यावर येथे पाहत आहोत की जे ऑपरेटर आहे ते त्यांनी चेकिंग सुरुवात केलेली आहे. हे जे गार्ड आहेत ते टाकलेले आहेत आणि ह्या टोल नाक्याची जी उद्यापासून जी सुरुवात होणार आहे त्याच्यासाठी हे जे आत्ताची सध्याची परिस्थिती ही जे बॉक्स उभारलेले आहेत, आतमध्ये कम्प्युटर ऑपरेटर बसलेले आहेत आणि ह्याच्या माध्यमातून उद्या इथून जे 8 वाजता टोल नाका सुरू होण्याची जी माहिती आज प्रसिद्ध झाली आणि त्यासाठी कोरल ड्रॉचे जे अधिकारी आहेत ते देखील इथे दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे उद्या नक्कीच हा टोल सुरू होणार आहे. पण दुसरी बाजू बघायला लागेल की सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती पाहिजे आहे आणि टोल मुक्ती देण्यासाठी सर्व आज कणकवलीमध्ये कृती समितीची बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये एकमुखी निर्णय घेण्यात आला की आम्ही टोल भरणार नाही, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळालीच पाहिजे. यासाठी सर्वजण आक्रमक झाले आणि त्यानंतर एकमुखी ठराव घेण्यात आला की आपण उद्या सकाळी 10 वाजता येथे जमायचं आणि या टोलला विरोध करायचा आणि आपण टोलमुक्ती घ्यायचीच असा विरोध झाला. त्याच्या संदर्भात जर समजा प्रशासनाने दडपशाही केली आंदोलन करताना किंवा ह्या सनदशील मार्गाने आंदोलन करू असं सांगितलं कृती समितीने, पण जर प्रशासनाने यावेळी दडपशाही केली तर हे आंदोलन उग्र उभारणार असे देखील या कृती समितीने सांगितलं. त्यामुळे प्रत्यक्षात ही जी टोलची परिस्थिती, आपण ओसरगाव टोल नाक्यावर आहोत आणि टोलची परिस्थिती आहे ती खूप आपण चालू आहे. हा उद्या टोल नाका सुरू होणार आहे. त्यामुळे जे याला उद्याच्या जो काही परिस्थिती निर्माण होईल किंवा जी विदारक परिस्थिती निर्माण होईल त्याला जबाबदार कोण असंच एक विचारण्यात येत आहे. कारण जर समजा टोल सुरू करायला कंपनीने सुरुवात केली आणि जर नागरिकांनी स्थानिक रहिवाशांनी जर विरोध केला आणि त्यामध्ये काही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण असा देखील एक प्रश्न आता उपस्थित होत आहे. त्यामुळे टोल मुक्ती मिळावी असंच येथील स्थानिक नागरिकांचं मागणं आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.